सदानंदाचा सकाळी 6 आणि पूजेची सुद्धा तयारी चालू आहे, कारण का देवाची पूजा करायला गाडवर नाही ते आता पूजेवर पण येतो आणि तवर चालू आहे त्यांची तयारी. चला मित्रांनो, आल्यानंतर भेटतो आता तुला, चाय बी पिऊन घेतो, काय नाश्ता सुद्धा नाही केलाय. परिवाराची जे टी शर्ट सुद्धा बघू शकते, टी शर्ट आपले ताडकर परिवार, जसं की सर्व पिवले पिवले टी शर्ट घेऊन आमच्या परिवारातील सर्व लोक आहेत. मित्र निघलेले आहेत सर्व देव जेजुरीला जाण्यासाठी. सर्व परिवारातली लोक चाललेली तर बघू शकता तुम्ही, माझ्या पाठी आहेत आणि अजून भरपूर सारी येतात. आम्ही पण चाललो आहे जेजुरी गाडावर. बघू शकता ताडकर परिवार किती मोठा परिवार आहे, भरपूर सारी पब्लिक आहे, 3 बसेस झाल्यात. आणि तात्या सकाळीत लवकर जाऊन आलेल्या गाड्यावर. चला सकाळीत आलाय तात्या जाऊन. सकाळी काय वधन तुझी वधन तुझी
स्वतःची तुझी जेजुरी देवा हरी मित्रांनो, देवाचा अभिषेक होतोय. मच्छर काय आहे? मच्छर काय तुला? खंडोबानी मासा आपला तुला दैवत डॅमेज झाल्यानंतर नवीन करायचे असतात, पॅच मारायचे नसतो, डॅमेज मारायचे नसतो. कारण कसं असते, आपल्याला प्रॉब्लेम झाल्यावर आपण कसं डॉक्टर जातो, तसं देवाने पॅच मारून चालत. कारण एकाच पत्रामध्ये पूर्ण आकार झाला पाहिजे. साडेपाचशे रुपये एक दिवस असतो, मागणार चालतील, चालतो. थोडी छोटी साईज घेतली तरी चालतो.
असं देवाचं नाही का ही आहे तुमचा भवानी माता म्हणजे रेडावरची भवानी म्हणजे तुळजा भवानी माझे आहेत भैरूपा आता या देवावर ना या गोष्टी सांगू शकतो की तुमच्या घरातल्या ज्या लेडीज किंवा महिला आहेत त्यांच्या स्वप्नामध्ये नाक किंवा साप येतो असेल कोणाच्या तरी येतो कोणाच्या स्वप्नात नाक येतो ना तो का येतो माहिती का कारण तुमच्या भैरोबाजवळ नागोबा नाही त्याच्यामध्ये नाग देवता नसल्यापुढे काय होत की तुमच्या परिवाराकडनं त्या नागदेवतेची सेवा घडत नाही कारण त्या नागदेवतेचा मालक भैरोबा तुमच्या घरामध्ये पण नागदेवता नसल्यामुळं तो कुणाच्या तरी स्वप्नात येणार किंवा तुमच्या घराभोवती कुठेतरी भटकत राहतो त्याला उपाय काय तुला उपाय काय त्याचा उपाय हा ताक द्यायचा आणि याच्या ऐवजी भैरवनाथ आणि जोगेश्वरीचा ताक घ्यायचा जोडीचा भैरवनाथ जोगेश्वरी डबल भैरव इथं भैरवनाथ शेजारी जोगेश्वरी आणि खाली नाग देवता असा टाक मिळतो तो टाक घ्यायचा घरामध्ये त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर तुम्हाला फरक पडतो लगेच पडत नाही भैरवनाथ आणि जोगेश्वरी त्याच्यामध्ये पण पॅचेस मारलेला आहे त्याच्यामध्ये पॅच मारले तुमच्या गावामध्ये जी देवी आहे ती उभी का बसलेली देवी उभी आहे उभी आहे ना ही तुमची गाव देवी कारण काही काल काही काय काय पण नाही ही फक्त आहे गाव देवी जी जी आहे ना तिसरे असतात भैरोबा आणि जोगेश्वरी म्हणजे आपले ग्रामदैवत म्हणजे आपले क्षेत्रपाल असते आपले गावदेवी जी आता तुम्हाला दाखवली आपले 4 देव बरोबर आहेत अलग लक्षात तो असतो वीरदेव रक्षक ज्याच्या हातामध्ये ढाल आणि तलवार असते अलग लक्षात तो देव आपल्या घरामध्ये का लागतो तर जसं तुम्ही एखाद्या बँकेमध्ये गेला तर तिथं शिपाई असतो तो शिपाई 1-2 दिवस गैरहजर असेल तर त्याचं काम एखादा स्टाफ करतो की बाबा शिपाई नाहीये तर 2 दिवस आपण ऍडजस्ट करू अलग लक्षात त्याच पद्धतीनं जेव्हा वीरदेव रक्षक नसेल तेव्हा खंडोबा देव त्याचं काम करतो पण ते कुठपर्यंत करतो जोपर्यंत देवाची सहनशक्ती तोपर्यंत त्याच्यानंतर ते काम तो सोडून देतो अलग लक्षात आपल्या घरामध्ये 5 देव जे आहेत त्या प्रत्येक देवांच्या हक्क आणि अधिकार वेगळे वेगळे पहिला जो आहे तो खंडोबा आणि म्हाळसा जो आहे आपण म्हणतो ना घरातला कर्ता पुरुष किंवा म्हणतो ना आपला कुलपुरुष त्याप्रमाणे तो आपल्या अख्ख्या कुटुंबाचा मूळ दैवत असतो खंडोबा आणि म्हाळसा म्हणजे बाकीचे जेवढे देव आहेत त्या सगळ्या देवांवरती ज्याचं लक्ष किंवा ज्याचं मॅनेजमेंट असत तो आहे खंडोबा देव आलं का लक्ष बाहेरची वारी करतात त्या त्या वेळेस तुळजा भवानी देवीचा जो आशीर्वाद आहे तो तुम्हाला मिळत असतो आलं का लक्ष त्याच्यानंतर 3 नंबरला जे आहेत ते आहेत भैरोबा आणि जोगेश्वरी म्हणजे भैरवनाथ आणि जोगेश्वरी तर आपल्या गावामधनं आपली गाडी काढताना किंवा कोणाचं लग्न असेल तर आपण नारळ पडतो तो नारळ का पडतो की देवा भैरवनाथ आता आम्ही आमचं गाव सोडून चाललोय आता गावामध्ये तर देवा तू आमचं रक्षण करतोस किंवा केलंयस पण इथपर्यंत पोहोचण्यापर्यंत पण देवा भैरवनाथ तू आमचं रक्षण कर म्हणून तो नारळ फोडत असतो आलं लक्षात आणि गावदेवी आपल्या घरामध्ये का असते तर आपल्या कुलस्वामिनी पासून जो आशीर्वाद किंवा जी कृपा होते
ती कृपा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला गावदेवी घरामध्ये असावी लागते. अलग लक्षात ज्या पद्धतीनं एखादा गावचा सरपंच असतो तुमच्यापर्यंत जर एखादी स्कीम देतो, पण ती स्कीम मिळवण्यासाठी तुम्हाला सरपंच लागतो. डायरेक्ट गव्हर्नमेंट तुम्हाला स्कीम देतं का? नाही देत. त्याच पद्धतीनं देवीकडनं जे काय आशीर्वाद, जी काय कृपा होते, ती कृपा तुमच्यापर्यंत तुमची गावदेवी पोहोचव. आलं का लक्षात? म्हणून आपल्या घरातल्यांनी कोणीतरी काय होईना, पण एखाद्या लेडीजनी महिलेनी शुक्रवारच गावदेवीच्या पाया पडायला जायचं असत. आलं लक्षात? त्याच्यामुळे तुमच्या घरावरती कृपा होत राहत. भले तुम्ही तिथं काय नेलं नाही तरी चालेल, नुसतं नमस्कार जरी घातला तरी आई तुमच्यावरती प्रसन्न होते की हा माझ्यापर्यंत आलाय. आलं का लक्षात? त्याच्यानंतर पाचव्या नंबरचा जो देव आहे त्याचं नाव आहे वीरदेव रक्षक. तो घरामध्ये का लागतो? तर आपल्या घराचं, कुळाचं आणि कुटुंबाचं रक्षण करण्याची जबाबदारी किंवा अधिकार तर वीरदेव रक्षकाच आहे. आलं का लक्षात? आपल्या घरामध्ये कधी कधी वारंवार अपघात होतात, कोण सारखा आजारी पडतो, त्याने काहीतरी त्रास होत राहतो, तर ती जबाबदारी असतो वीरदेव रक्षकाकडे. आलं का लक्षात? तो जेव्हा आल्यानंतर आपल्या घराचं रक्षण करण्याचे हक्क आणि अधिकार त्याच्याकडे असतात. म्हणून ढाल आणि तलवारवाला वीरदेव रक्षक आपल्या घरामध्ये घ्यायचा असतो. कळालं? हे पाच देव महत्वाचे आणि याच्या व्यतिरिक्त जे तुम्ही देव ठेवलेत ते तुमच्या इच्छेने ठेवलेले देव असतात, त्याला आपण म्हणतो इष्टदैवत. आलं का लक्षात? त्याच्यामुळे ह्या पाच देवी ज्या ठेवल्यात तुम्ही, त्या इष्टदैवतांमध्ये मोडतात, त्या तुमच्या मूळ देवी किंवा मूळ टाक नाही. लक्षात घ्या, ते तुमच्या वरिष्ठांनी किंवा तुमच्या घरातले जे पूर्वज असतील त्यांनी आपली इच्छा म्हणून हे पाच देव ठेवलेले आहेत. ह्या देवांचं कार्य काहीच नाही काय, ह्या देवांचं कार्य फक्त एवढंच आहे तुमचं समाधान, की आम्ही पाच देवी घरात ठेवलेले आहेत. आलं का लक्षात? तुमच्या पूर्वजांना वाटलं म्हणून त्यांनी ठेवलेले आहेत. कळलं सर्वांना? अशी तुमच्या टाकांची आता संख्या 9 आहे. त्याच्यामध्ये वीरदेव रक्षक वाढवला तर 10 होईल, तर टाकांची संख्या आपल्याला विषम लागते. 5, 7, 9 आणि 11. आलं का लक्षात? जर तुम्ही वीरदेव रक्षक वाढवला तर अजून एक देव वाढवावं लागेल, तेव्हा तुमची संख्या व्यवस्थित होईल 11 होईल. शुभशंकर शंभो नमो पार्वती पते हर हर. ओम नमः शिवाय मार्तंड वैभवाय मार्तंड वैभवाय. ओम नमः शिवाय मार्तंड वैभवाय. तुमच्या घडावरती ताडकर परिवार करत असलेला अभिषेक पूजा तळी भंडार देवदर्शन देवभेट सर्व विधी पूजा मान्य करा आणि ताडकर परिवाराला चांगले आशीर्वाद द्या, कल्याण करा रक्षण करा पाठीशी राहा अडीअडचणी सोडवा जय खंडेराया अशी कृपा करा मनातल्या इच्छा कामना
कामना अपेक्षा अपेक्षा तारकर परिवाराच्या तारकर परिवाराच्या पूर्ण करा पूर्ण करा. जय खंडेराया जय खंडेराया. आमचा परिवार आमचा परिवार तुमची वारी तुमची वारी अशीच अशीच आयुष्यभर आयुष्यभर अखंड अखंड देवा करीत राहील देवा करीत राहील. जय खंडेराया जय खंडेराया. आमची वारी आमची वारी सफल करा सफल करा. काही चुकले असल्यास काही चुकले असल्यास क्षमा करा क्षमा करा. भोळ्या भाबड्या भोळ्या भाबड्या भक्तांवर भक्तांवर अशी कृपा करा अशी कृपा करा. जय खंडेराया जय खंडेराया. जय म्हाळसा माते जय म्हाळसा माते. जय बाणाई माते जय बाणाई माते. येळकोट येळकोट जय सदानंदाचा जय जय मल्ला जय मल्ला. पार्वतीपते हर हर महादेव. शंकरला कुंकू वाहतात का असं मला सांगितलं की वाहत नाही. शंकरला कुंकू का वाहतोय आपण? आता आम्ही देवाला स्पर्श का करून दिला? हा शंकर जो आहे हा विष्णू भगवानांचा. पण हरे आणि हर दोन्हीमध्ये भेद करायचा नसतो. हरी म्हणजे विठोबा किंवा पांडुरंग किंवा विष्णू आणि हर म्हणजे महादेव. खरं लक्षात विष्णू भगवान खरंपासून तयार झाले महादेवापासून लक्षात घ्या. म्हणूनही स्पर्श करून दिला कारण ह्या दोघांमध्ये भेद करायचा अधिकार मला नाही. जशी एकादशी तसाच प्रदोष माझ्या असेल. पण मी शिव भक्त आहे त्याच्यामुळे मी प्रदोष करतो आणि जे हरी भक्त आहेत ते एकादशी. लक्ष्मीकांत कमल नाईन योगी बिरजाने गप्पा वंदे विष्णू भोभय हर सर्व लोकैकना. ओम विष्णवे नमः ओम विष्णवे नमः. कुणाला वाजवायचं असेल बारीक
शंकर शुभ शंकर शंभो हे गिरिजा भवानी शंकर शुभ शंकर शंभो शिवमल्लार मार्तंड मल्लार इळकोट मल्लार सदानंद ಗೌರಾಭಿಷೇಕ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಮೋಹ ಕೈಲಾಸರಾಣ ಶಿವಚಂದ್ರ ಮೌಳಿ ಇಂದ್ರ ಮಾತಾ ಕುಡಿ ದಳಾಳಿ ಕಾರುಣ್ಯ ಸಿಂಧು ಭವ ದುಃಖ ಹಾರಿ ಉದವೀನ ಶಂಭೋ ಭಜ ಕೋಸ ಗುಣಕಾರಿ ನಮ ಪಾರ್ವತಿ ಪತೇ ಹರ ಹರ ಹರೇ ಕಾಲ ಹರ ರೋಗ ಹರ ದುಃಖ ಹರ ಸಂಕಟ ಹರ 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 ಹರೇ सात जोड्याचे घेतलेले कापड त्या सात जोड्याने तुमच्या जवळ हाताने हा खेळाचा कसा फळ फळ घ्यायचा आहे आंबट लागला कोण लागला आंबट लागला म्हणून चेहरा पाळायचा नाही जेव्हा लोकांकडे पैसे नसायचे तेव्हा जेजुरीला येण्यासाठी जेव्हा सगळे एकत्र पैसे गोळा करायचे काही काही परिवारांना 3 वर्ष लागायचे म्हणून ते 3 वर्ष येत होते की जेव्हा आमचे पैसे जमल्यावर आम्ही येऊ तोपर्यंत तू मान्य करून घे काही परिवाराला 2 वर्ष लागायचे ते 2 वर्ष येईल आणि काही परिवारांना 1 वर्ष तू पैसे जमा व्हायचे असे भाविक 1 वर्ष येतात आलं का लक्षात त्यानुसार त्यांनी त्यांचा टाइम ठरवलेला आहे आलं का लक्षात 5 वर्ष येतात तुमच्या लोकांना 5 वर्ष लागली पैसे जमवायचे कोणाला काही प्रश्न असले तर विचारा मगाचा प्रदोष होतो तुमचे पंचोबा किंवा आजोबा यांचं नाव मूळ गावाचं नाव या 2 गोष्टी लागतील आणि गावदेवीचा फोटो किंवा गावदेवीचं नाव या 3 गोष्टी लागतील याच्यावरून मी तुमचं मूळ गोत्र सांगू शकतो आता सध्या मी काश्यप बदलवले काश्यप ते कॉमन सगळं काश्यप ऋषी जरा महानच होते त्याच्यामुळं अरे कश्यप गोत्र आहे कश्यप ऋषी तुम्ही आगरी नाही ना बोली का आपण आता तिथं बसल्यानंतर आम्हाला सांगा कश्यप गोत्र नाही यंग जनरेशनला पण समजलं पाहिजे तुमचं गोत्र सांगेल मी थोडा वेळ कोणी परिवाराचं गोत्र कोणतं असतं मी सांग चालेल आगरी लोकांचं गोत्र असतं भारद्वाज जात आजोबांच्या कुळानुसार होणार आजोबा पंचोबा जे होते त्यांच्या नावावरून गोत्र आम्ही तिकडे पण ब्राह्मणाकडे बघितलं तर गोत्र काशी बघत पण गोत्रामध्ये वाल्मिक हा गोत्र नाही वाल्मिक गोत्र नाही माहिती की मला त्याच्यामुळे आम्ही ऍक्च्युअली म्हणजे थोडे बोलले की वाल्मिक तसं नाही मी जे सांगणार तुम्हाला ते परफेक्ट सांग तेच एकदा आम्हाला सांगा बरोबर आता मी गोत्र सांगायची लोकांकडनं दक्षिणा घेत असतो स्वच्छ करते मल्लारी केवच म्हणतो नमस्कार
कर्मवती हर्षमध्ये वाटणी जाणार परिदोष विनाशाय आदिदेव महादेव अंधारी परमेश्वर भोगरूप परपरम ज्योतिषरमाला विभूषितम त्रिशूलाधिदेव नित्यमुण्डोकरशरम इदंपदकी यः स्तोत्रम् महाघोरे राजचोरभयग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च शाक्तिरिडाकिनी भूत पिशाचो राक्षसा मल्लारी कृतज्ञाप्य भयनाशिकदासन सप्तजन्मकृतं पापं तत्क्षणमेव कालमेव परनित्यं शिवलोकेषु गच्छति यान्ते कारणं शिवेन सह श्री ब्रह्माण्डपुराणे क्षेत्रखण्डे श्रीमल्लारीमध्यं सम्पूर्णं मूला सदानन्दाक्ष ಸದಾನಂದಾಕ್ಷಿ ಮಾಡ್ತಾ ಓಮ ತ್ರ್ಯಂಬಕಂ ಯಜಮಹಿ ಸುಗಂಧಿ ಪುಷ್ಟಿವರ್ಧನಂ ಪೂರ್ವಾರ್ಪಣಾಮೃತ जय देवा जय देवा तुलसीरामांची कविता नाडकर या देवा नाडकर परिवाराचा देवा चाललेले देवा अभिषेक देवा पूजा विधी देवा मान्य करा देवा शिवमल्ला यळकोट यळकोट सदानंदाचा आता हातामध्ये सगळ्यांनी भंडार घ्यायचा आहे सगळ्यांनी भंडारे भंडारे घेतलं सगळं घेतलं आता मध्ये म्हणणं लक्षात ठेवा देव तुमचे हित आहे आला का लक्षात सगळ्यांनी देव बघून घ्यायचं आहे माझ्या अंगावर राहू नका टोपी घातल्यावर समज ओम स्कंदनाभी समुद्र भूते श्री मयूरालम प्रिय करी गौडी प्रियम तडित गौडी लक्ष्मी सुते नमोस्तुते ओम ईश्वर उडारी विद्महे श्री महासा कांताय धीमहि कण्ण मल्लहारी प्रचोदयात ओम शिवशक्तीचे विद्महे श्री मार्तंड भैरवाय धीमहि कण्ण मल्लहारी प्रचोदयात बोला
सदानंदाचा सदानंदाचा देवाला कधी पण तुकडे मारायचे नाही. मला लक्षात येताना भांडारात मध्ये तुकडे आणायचेच नाही. भंडारात आणला बघा तुकडे मारले तेव्हा अशा विषयामुळे येताना त्याच्यात आले. तुम्हाला ओळखचं असं तुम्हाला घेऊ शकता इथं उद्या पहिले करा जोडपं राहूद्यानंतर आता फक्त जोड्यांच्या हाताने म्हणून घ्यायचंय देवाच्या मी सगळं आणि प्रत्येकाला काय काय देवाच्या भावना आणि मनापासून जाय जाय ते देवाला द्या आणि नंतर म्हणजे ते स्वीकार करते. मंदिर दंडित दानव हवलेला आणि मल्ला मरदाने तो घो सरपे वडा हिरे कंकण बासिंग्या तुकडांचा वाडा. जय जय बोल जय बोल शिव मल्हारी राजा मल्हारी राजा मंगारी दुर्जनवारी तारी सज्जनदारी निंदका प्रहरी जय देव जय देव रघुवीर नाम. आणि त्याच्यामध्ये फक्त पाच लोक आपल्याकडे येतात. सहा ते सात मिनिटांमध्ये आपला अभिषेक करून बाहेर घ्यावं लागतं. पहिल्यासारखं राहिलं नाही अरे लक्षात. त्याच्यामुळे आपण आतमध्ये अभिषेक नाही करत. तुम्हाला इथे आणलेला आहे आत्मा केला तर बाहेर विश्वेश्वर दुसरं भुवनेश्वर म्हणून इथं छोट पाच लिंग आहेत पंचलिंग आपण म्हणतो ते आणि त्याचे अशी आहेत. आता अभिषेक नाही केला तर या चारही लिंगांवरती अभिषेक केला तर तो खंडोबापर्यंत पोहोचतो. लक्षात घ्या आलं लक्षात. म्हणून आपण तुमचा इथं अभिषेक केलेला आहे की सगळ्या लोकांना बसून इथं कनेक्शन करून को व्हायला पण तुमच्या हाताने अभिषेक झाला हात लावला म्हणजे सगळ्यांच्या हाताला अभिषेक. लक्षात घ्या कळालं. जय देवा खंडेरा देवा शुभांगी तारकर नऊ तारकर या देवा मोडपाची देवा अशी इच्छा देवा देवा पाच वर्ष देवा असाच एकत्र येऊ दे आणि एकत्रितपणे सर्वांना आनंद देऊ देऊ.